मध्ये भारती पवार आणि नाशिक मध्ये हेमंत गोडसेंचं आपल्याला काम करायचंय असं असताना देखील आपले उमेदवार जाहीर का होते? मला असं वाटतं का अधिकृत घोषणा ही महायुतीचे जे राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे एकत्रितरित्या ह्या सर्व जागेंवरती त्या ठिकाणी चर्चा करताय आणि निश्चित ते योग्य व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवारी देतील. आपल्या उमेदवारी असं वाटतं का मी सांगितलं इलेक्टिव्ह मेरिट. इलेक्टिव्ह मेरिट याचा अर्थ नुसतं तुम्ही सर्वे जो आहे तो नुसते आमदारांची संख्या करून मोजला जात नाही तर तो मतदार किती आहे. कारण मतदार राजा आता निवडणुका हातात घेतोय हे आपण जर पाहिलं तर 2014ची निवडणूक जर बघितली तर त्या काळामध्ये 3 आमदार मनसेचे होते 40 नगरसेवक होते परंतु त्या ठिकाणी मनसेच्या उमेदवाराला 63,000 थांबावं लागलं कारण जनतेने हातात निवडणूक घेतलेली असते. आणि म्हणून मला असं वाटतं का नुसत्या आमदारांच्या संख्येवरती कुठलं सर्वेक्षण नसतं किंवा कुठलं इलेक्टिव्ह मेरिट नसतं तर आपण देखील अनेक विकास कामं केली संपर्क देखील अतिशय दांडगा ठेवला म्हणून आम्हाला देखील खात्री आहे आणि इलेक्टिव्ह मेरिटमध्ये आपलं नाव त्या ठिकाणी येईल. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.